देवाली कॅम्प येथील भारतीय बौद्ध महासभेच्या भीमाई महिला मंडळाच्या वतीने आंतरराष्ट्रीय जागतिक महिला दिनानिमित्त तसेच पौर्णिमेच्या दिनानिमित्त बौद्ध बिहारमध्ये कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी बौद्धाचार्य गाडे गुरुजी यांनी पौर्णिमेचे व महिला दिनाचे महत्व सांगितले. तसेच समीक्षा जगताप व साक्षी आडके यांनीही प्रबोधनात्मक मनोगत व्यक्त केले. भीमाई महिला मंडळाच्या वतीने विविध सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. अतिशय आनंद उत्सवात या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. तसेच महिला मंडळाच्या वतीने खीर दानाचे आयोजनही करण्यात आले होते. आजचा कार्यक्रम फाल्गुन पौर्णिमा म्हणजे ही पौर्णिमा मार्च महिन्यात येते. फाल्गुन पौर्णिमा फाल्गुन पौर्णिमेला पाली भाषेमध्ये फाल्गुन मास असे म्हणतात. ही पौर्णिमा आपल्या बुद्ध धर्माच्या सर्वच लोकांसाठी बाराही वर्षातल्या पौर्णिमा महत्त्वाच्या असतातच. तसंच आजच्या पौर्णिमेचं महत्त्व असं आहे की तथागत भगवान गौतम बुद्ध जेव्हा सिद्धार्थ गौतम होते तेव्हा त्यांनी गृहत्याग केला होता आणि त्यानंतर ते घरी परत कधी आलेच नव्हते. जेव्हा त्यांना सम्यक संबुद्ध ते प्राप्ती केली त्यांनी तेव्हा ते एका ठिकाणी विहारामध्ये धम्माचा उपदेश करत होती. तेव्हा त्या ठिकाणी त्यांचे वडील राजा शुद्धोधन यांनी त्यांना तिथे बघितलं आणि तेव्हा त्यांनी त्यांना स्नेहभोजनाचं आमंत्रण दिलं. तेव्हा ते आमंत्रण दिलं असताना त्यांनी ते स्वीकारलं आणि ते त्यांच्या घरी आले. त्यावेळेला त्यांचा मुलगा राहुल यांनी त्यांच्या आईने यशोधराने सांगितलं की राहुलला की तू तुझ्या वडिलांकडे तुझा वारसा माग. त्यावेळेला तथागत भगवान गौतम बुद्धांनी सांगितलं की माझ्याकडे तर वारसा देण्यासारखं दुसरं काही नाही. तर त्यांनी त्यांना धम्म उपदेशना दिली आणि ते त्या
बुद्ध धर्मामध्ये ते बुद्ध भिक्खू म्हणून सामील झाले. तसेच त्यांच्यानंतर नंदई यांनाही धर्म उपदेशना दिली आणि तो त्यानिमित्ताने खरं म्हणजे आजचा दिवस हा राहुल आणि नंद यांचे धम्मदीक्षेचा दिवस आहे. म्हणून आज आपण ही फाल्गुन पौर्णिमा साजरी करतो. जय भीम, नमो बुद्धाय.